प्रवास भावगीतांचा याच्या 22व्या भागामध्ये रसिकांचे मनपूर्वक स्वागत। कानू घेऊन जाय आणि धेनू घेऊन जाय, संगे चाले श्रीदाम सुधा। मागे बोले माय, मागे बोले माय, कानू घेऊन जाय आणि धेनू घेऊन जाय, संगे चाले श्रीदाम सुधा। मागे बोले माय, मागे बोले माय। गीतलेखनाचे सर्व प्रकार लीलया हाताळून रसिकांना भरभरून आनंद देणाऱ्या चतुरस्त्र लेखिका व शीघ्र कवयित्री म्हणजे गीतकार शांता शेळके। गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया। गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया। मंगलमूर्ती श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया। गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया। गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया। शांताबाईंचे शिक्षण पुणे येथे झाले। एमएच्या परीक्षेत त्या सुवर्ण पदकाच्या मानकरी होत्या। मराठी, संस्कृत आणि इंग्रजी या तिन्ही भाषांवर शांताबाईंचे प्रभुत्व होते। त्यांच्या गीतांमध्ये लोकसाहित्य आणि अभिजात संस्कृत साहित्य या दोन्हीचेही कवडसे आढळतात। वाङ्मयाचे अनेक प्रकार जरी त्यांनी हाताळले असले तरी गीतकार म्हणून त्या अधिक लोकप्रिय झाल्या। मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश। मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश। माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे। मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश। मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश। चित्रपटांसाठी चालीबर हुकूम आणि मागणीप्रमाणे गीते लिहिणे यामध्ये त्यांचा हातखंडा होता। गीतलेखनात भालजी पेंढारकर यांनी त्यांना मदत केली। भालजी पेंढारकर हे गीतलेखनातील त्यांचे गुरुच होते। 300पेक्षा जास्त चित्रपटांसाठी शांताबाईंनी गाणी लिहिली। पहिले चित्रपट गीत त्यांनी लिहिले ते 1950मध्ये राम राम पाहुणं या चित्रपटासाठी। याच्या संगीतकार होत्या लता मंगेशकर। संगीतकार म्हणून लताबाई यांचाही हा पहिला चित्रपट होता। लता मंगेशकर आणि शांता शेळके यांची दृढ मैत्री होती। माई मंगेशकर तर त्यांना आपली मानस मुलगी मानत होत्या। लताबाईंनी त्यांची अनेक गीते गायलेली आहेत। माझी नवी राहिले रे, माझी नवी राहिले। तुझला नाथा सर्व वाहिले, तुझला नाथा सर्व वाहिले। माझी नवी राहिले रे, माझी नवी राहिले। फिल्म सेन्सॉर बोर्डाच्या सदस्य म्हणून काम करत असल्यामुळे शांता शेळके यांना काही काळ डॉक्टर वसंत अवसरे या त्यांच्या कौटुंबिक स्नेहाच्या नावाने चित्रपटांसाठी गीतलेखन करावे लागले। विशेष म्हणजे याच काळातल्या त्यांच्या
अवघाची संसार या चित्रपटातील गाणी खूप गाजली. संगीतकाराने चाल सांगितल्यानंतर अल्पावधीत गीत लिहून देण्याबद्दल शांताबाईंचा लौकिक होता. संस्कृत श्लोकावरून त्यांनी लिहिलेले तोच चंद्रमा नभात यासारखे गाणे असो किंवा उर्दू शेरावरून सुचलेले काटा रुते कुणाला सारखे नाट्यगीत असो, मूळ रचने इतकेच सौंदर्य आपल्या गीतात आणण्याचे विलक्षण कसब शांताबाईंच्याकडे होते. शांताबाईंच्या ललित मधुर कवितेमधून सात्विकता, विद्वत्ता याच्याबरोबर उन्मादकतासुद्धा दिसून येते. चांदण्या रात्रीतले ते स्वप्न तो विसरून जा, श्यामसुंदर राजसा जाईन विचारित रानफुला, चिवलगा राहिले रे दूर घर माझे, शालू हिरवा पाचनी मरवा. यासारखी अनेक सुंदर भावगीते शांताबाईंनी लिहिलेली आहेत. शांताबाईंनी अनेक संगीतकारांसोबत काम केलेले आहे. त्यांची गीते अनेक नामवंत गायक गायिकांनी गायलेली आहेत. रेशमाच्या रेघांनी लाल काळ्या धाग्यांनी सारख्या लावणीपासून मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश यासारख्या भक्तिगीतांपर्यंत आणि जे वेड मजला लागले तुझलाही ते लागेल का यासारख्या प्रेमगीतांपासून शूर आम्ही सरदार सारख्या वीर रसप्रधान गीतांपर्यंत अक्षरशः शेकडो गाणी शांताबाईंनी चित्रपटांसाठी लिहिलेली आहेत.
वादल वारं सुटलं ग माझ्या सारंगा राजा सारंगा यासारखी हृदयनाथ मंगेशकरांचे संगीत असलेली शांताबाईंची कोळी गीते प्रचंड लोकप्रिय झाली. माझ्या सारंगा राजा सारंगा डोल करार ढाकल्या दिरार चल जावया घरा. माझ्या सारंगा राजा सारंगा डोल करार ढाकल्या दिरार चल जावया घरा. आज पुन्हा सुटले दमान दर्याच्या पाण्याला आयलंय उदान पिऊन तुफान वारा. माझ्या सारंगा राजा सारंगा डोल करार ढाकल्या दिरार चल जावया घरा. शांताबाईंच्या गाण्यातील शब्द अनेकदा सालंकृत असले तरी त्यातील अर्थगर्भता आणि ऐकणाऱ्याच्या संवेदना सहज जागविणारा उत्कट भाव सर्वसामान्य रसिकांना भुरळ पाडणारा आहे. बालगीते लिहिताना मात्र त्यांची लेखणी बोली भाषेचा अस्सल गंध घेऊन येत असे. किलबिल किलबिल पक्षी बोलती झुळ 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 झरे वाहती पानोपानी फुले बहरती फूल पाखरेवर भिरभिरती. स्वप्नी आले काही एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती झुळ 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 झरे वाहती पानोपानी फुले बहरती फूल पाखरेवर भिरभिरती. स्वप्नी आले काही एक मी गाव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती. अप्रतिम शब्दकळा, उत्तम लयबद्धता आणि उत्कृष्ट रसनिर्मिती ही शांताबाईंच्या सगळ्याच गीतांची वैशिष्ट्ये आहेत. आज सांदणे उन्हात असले रूपास भाळलो मी शोधू मी कुठे कशी प्रिया दिसते मजला सुखचित्र नव्हे यासारखी शांताबाईंची सुंदर चित्रपट गीते आजही मराठी रसिकांच्या मनात रुंजी घालत आहेत. आज चांदणे उन्हात हसले तुझ्यामुळे स्वप्नाहून जग सुंदर दिसले तुझ्यामुळे. आज चांदणे उन्हात हसले तुझ्यामुळे. रूपास भाळलो मी भुललो तुझ्या गुणाला. रूपास भाळलो मी भुललो तुझ्या गुणाला. मज वेळ लाविले तू सांगू नको कुणाला. रूपास भाळलो मी. एकांत पाहुनिया जे तुला म्हणाला ऐकून लाजले मी सांगू नको कुणाला. रूपास भाळले मी. विविध साहित्य प्रकारातली शांताबाईंची ग्रंथसंपदासुद्धा विपुल आहे.
ग. दी. माडगुळकर यांच्यानंतर गीतलेखनात स्वतःची स्वतंत्र मुद्रा उमटविणाऱ्या शांता शेळके ह्या एकमेव कवयित्री आहेत. असेन मी तरी असेल गीत हे. असेन मी तरी असेल गीत हे. फुलात येथल्या फुलात येथल्या उद्या हसेल गीत हे. असेन मी तरी असेल गीत हे. असेन मी तरी असेल गीत हे. एक संपन्न भावकवी, मुक्तछंद आणि दशपदी यांचे प्रवर्तक, गीतकार म्हणजे कवी अनिल उपाख्य आत्माराम रावजी देशपांडे. विधिज्ञ आणि न्यायाधीशपद भूषवलेल्या कवी अनिल यांनी खंडकाव्ये, दीर्घकाव्ये असे अनेक कविता संग्रह लिहिलेले आहेत. उत्कट प्रेमभावना, तीव्र संवेदनशीलता अशा निराशेचे तरंग आणि प्रत्यक्षात अनुभवलेले प्रेमजीवन यांचा सुरेख परिपाक अनिलांच्या कवितांमध्ये आढळतो. थकले रे डोळे माझे, वाट तुझी पाहता, वाट तुझी पाहता रे रात्रंदिन जागता, वाट तुझी पाहता रे रात्रंदिन जागता. थकले रे डोळे माझे, वाट तुझी पाहता, वाट तुझी पाहता रे रात्रंदिन जागता. कवी अनिलांच्या भावगीतातील शब्दांनी अनेक संगीतकारांना भुरळ घातलेली आहे. अजूनही रुसून आहे, आज अचानक गाठ पडे, वाटेवर काटे वेचीत चाललो, कुणी जाल का सांगाल का, गगनी उगवला सायंतारा यासारखी अनेक गीते गाजलेली आहेत. कुणी जाल का सांगाल का, सुचवाल का ह्या कोकिळा, सुचवाल का ह्या कोकिळा. रात्री तरी गाऊ नको, रात्री तरी गाऊ नको, फुलवू नको आपला गळा, कुणी जाल का सांगाल का. निसर्ग प्रतिमांमधून उलगडणारे मानवी मन आणि सौंदर्याची सूक्ष्म जाण त्यांच्या काव्यामध्ये निरंतर जाणवते. वेळ झाली भरमासानं, माथ्यावर तळपे ऊन, नको जाऊ कोमेजून माझ्या प्रीतीच्या फुला, माझ्या प्रीतीच्या फुला रे प्रीतीच्या फुला. वेळ झाली भरमासानं, माथ्यावर तळपे ऊन, नको जाऊ कोमेजून माझ्या प्रीतीच्या फुला.
कवी अनिलांच्यामुळे मराठी भावगीत परंपरेत प्रेम भावनेच्या विविध छटा अगदी नेमकेपणाने व्यक्त झालेल्या आहेत. केळीचे सुकले बाग हे विरहार्थ गीत लिहिताना अनिलांनी वापरलेल्या प्रतिमा अतिशय जिवंत आहेत. केळीचे सुकले बाग, केळीचे सुकले बाग, केळीचे सुकले बाग, केळीचे सुकले बाग, हसुनिया पाणी गोमेजली कवळी पान, हसुनी निगराणी, हसुनी निगराणी, केळीचे सुकले बाग. प्रवास भावगीतांचा याच्या 22व्या भागाला येथे पूर्णविराम देत आहे. भावगीतांच्या प्रवासासंदर्भात घेतलेला आढावा मी काही भागात सादर केलेला आहे. नव्या भावगीतांच्या प्रवासाची प्रतीक्षा व पुनर्भेट लवकरच. धन्यवाद.